नमस्कार, मी प्रियंका. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. गणेश चतुर्थीच्या आधी येणाऱ्या दहीहंडीची पर्वणी साधण्यासाठी गोवेकर नेहमीच उत्सुक असतात. मागील वर्षी मर्यादित मंदिरात दहीहंडीला परवानगी देण्यात आली होती. यंदा ही संचारबंदी लागू असल्याने दहीहंडी फुटणार की नाही या संभ्रमात गोवेकर आहेत. अजूनपर्यंत तरी जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत खुलासा केलेला नाही. कोविड लसीकरणाचे दोन्ही डोस घेतलेल्या आणि हे 2 डोस घेऊन 14 दिवस झालेल्या पर्यटकांना गोव्यात आता एंट्री मिळणार आहे. तज्ञ समितीने दिलेल्या निर्णयानुसार गोवा मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने ही परवानगी दिली आहे. कोविड-19च्या पार्श्वभूमीवर सरकारने पुन्हा आठवडाभर राज्यव्यापी संचारबंदीत वाढ केली आहे. हा कर्फ्यू येत्या 6 सप्टेंबरपर्यंत सकाळी 7 वाजेपर्यंत लागू राहणार आहे. त्यामुळे कसिनो सुरू होतील अशी अपेक्षा असलेल्या कसिनो व्यावसायिकांना आणखी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी मागील आदेश कायम ठेवत एका ओळीचा आदेश जारी केलाय. गोवा प्रदेश काँग्रेस अध्यक्षपदी विद्यमान प्रभारी अध्यक्ष गिरीश चोडणकर यांना कायम ठेवण्यात आले, तर कार्याध्यक्षपदी माजी मंत्री अलेक्स सिक्वेरा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिगंबर कामत हे विधिमंडळ नेतेपदी कायम राहणार असून येत्या निवडणुकीसाठी प्रचार समितीच्या अध्यक्षपदी आमदार अलेक्सा रेजिनाल्ड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गोवा सरकार 2 ऑक्टोबर पासून गोवेकरांसाठी टेलिमेडिसिन सेवा सुरू करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केली. बेतके येथील 25 खाटांच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुधारणा आणि पुनर्बांधणीसाठी पायाभरणी केल्यानंतर ते बोलत होते. राज्य सरकार गोव्यात 100 वर्षाचा काळ नजरेसमोर ठेवून मोठमोठे प्रकल्प राबवित आहेत. बरेच युवक रोजगारासाठी देशाबाहेर आणि राज्याबाहेर जातात. त्यांना इथेच संधी मिळवून देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. आत्मनिर्भर भारत आणि स्वयंपूर्ण गोवा राज्याच्या दिशेने सरकार पावले टाकीत आहेत. जनतेने सरकारला योग्य सहकार्य करायला हवे. तसेच सरकारला लोकांची चिंता असल्याने सरकारच विविध सुविधा उपलब्ध करीत असून कोविड काळातही सरकारने कोणताही भेदभाव न करता लोकांना विविध प्रकारे मदत केली आहे. कोविड काळात कोणत्याही राज्याने दिले नाहीत असे उपचार गोवा सरकारने मोफत उपलब्ध केले असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी आज केले. तर या होत्या आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक पेजला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.